मस्त झणझणीत आणि चटकदार असं आपलं काळं मटण तयार झालेलं आहे। करायला एकदम सोपं आहे आणि खायला टेस्ट एकदम भन्नाट येते। चटकदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राइब करा रोहिणीज किचनला आणि त्यासोबत बाजूची बेल घंटी वाजवायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतील। इथं काळं मटण करण्यासाठी सर्वात आधी मी मटण घेतलेलं आहे स्वच्छ धुवून आणि त्याला हळद आणि मीठ लावून थोडंसं मॅरिनेट करून घेणार आहे मी, जेणेकरून त्याचा उग्र वास आहे तो येणार नाही। छानसं मिक्स करून घेऊया। तोपर्यंत मसाल्यासाठी इथं मी कांदा कापलेला आहे। आपल्याला मसाल्यामध्येही कांदा वापरावा लागेल आणि इथं मी फोडणीसाठीही वापरते। फोडणी घालण्यासाठी इथे मी पातेलं ठेवलेलं आहे गरम करत आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घातलेलं आहे। खूप जास्त तेलाचा वापर इथं मी केलेला नाहीये आणि कांदा यामध्ये परतून घ्यायचा आहे। अगदी गोल्डन ब्राउन होईपर्यंत मी कांदा परतून घेतलेला आहे आणि यामध्ये जे आपण मॅरिनेट केलेलं मटण होतं ते घालून घेतलेलं आहे। आता मटण शिजवताना यामध्ये नॉर्मली आपण पाण्याचा वापर करतो, तर इथं पाण्याचा वापर करायचा नाहीये। जी सुरुवातीची 5 ते 7 मिनिटं आहेत ती आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत मटण, त्यामुळे टेस्ट खूप छान येते। आता इथं मी वाफवायला ठेवलेलं आहे आणि एक प्लेटवरती ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती मी पाणी टाकून घेते, जेणेकरून वाफेच्या साहाय्याने पाणी गरम होईल आणि याच पाण्याचा वापर आपण मटणामध्ये करणार आहोत। आता बघू शकता एक माझी 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत सुरुवातीची। गॅसची फ्लेम मीडियम होती आणि आता हे गरम झालेलं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे। तोपर्यंत आपण इथं मसाल्याची तयारी करून घेऊ। इथं मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्यासोबत धणे, तीळ आणि जिरं भाजून घेतलेलं आहे आणि हा सगळा मसाला आपण बारीक करून घेणार आहोत। त्यामध्येच मी आलं आणि कोथिंबीर घातली होती। त्याच साइड बाय साइड आपलं मटणही शिजलेलं आहे। तर आता फोडणीची तयारी करू। इथं फोडणीसाठी मी काळ्या भांड्याचा वापर केलेला आहे, मातीचं भांडं आहे, टेस्ट खूप छान येते यामुळे। भांडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घातलेलं आहे आवश्यकतेनुसार आणि कांदा परतून घेते मी। मसाल्यामध्ये पण कांदा घातलेला आहे, पण मी इथं थोडंसं फोडणीसाठीही कांदा घातलेला आहे आणि यामध्ये काळं तिखट घातलेलं आहे। काळं तिखट म्हणजे तुम्ही साठवणीचा मसाला घालू शकता, लाल मिरची पावडर घालू शकता। इथं माझा जो साठवणीचा मसाला होता, ज्याला घाटी मसाला किंवा काळा मसाला म्हणतो, तो वापरलेला आहे आणि यामध्येच आपण जो मसाला बारीक केला होता, खोबरं, तीळ, जिरं, लसूण, अद्रक, कांदा घालून तर ते वाटण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान हे वाटण शिजवून घ्यायचं आहे सुरुवातीला। काळं मटण म्हणजे त्यामध्ये तुम्ही खोबरं, कांदा याचा वापर जास्त केलेला असतो, याला काळं मटण असं म्हणतात। आणि जे वाटणाचं भांडं होतं तेच मी यात घातलेलं आहे थोडंसं पाणी टाकून। मसाला आपला छान शिजला की यामध्ये आपण मटण घालून घेऊ आणि याला छानशी अशी एक वाफ येऊन देऊ। ऑलरेडी आपलं मटण शिजलेलं आहे, मसाला शिजलेला आहे, फक्त मसाला मिक्स होण्यासाठी त्याला छानशी वाफ काढून घेऊया। आणि इथं बघू शकता मस्त वाफ निघालेली आहे, छानसं आपलं मटणही तयार झालेलं आहे झणझणीत असं। आता यावरती सगळ्यात लास्टला तुम्ही गरम मसाला अगदी थोडासा आवश्यकतेनुसार घालू शकता, तुम्हाला हवा असेल तर, नसेल तर नाही घातला तरी चालू शकतो। इथं मी अगदी 1 चमचा मसाला घातलेला आहे गरम मसाला आणि याला मिक्स करून घेऊ छानसं। मस्त तुम्ही हे भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते टेस्ट। तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका आणि आज वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।